हॅपी दिवाळी. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांना ही दिवाळी चांगली जाऊ दे, सुखाची समृद्धीची. हो, आणि इकडे बघा आमचं डेकोरेशन बघा. डेकोरेशन बघितल्यावर आता आम्ही तुम्हाला गावातली नदी दाखवतो. काय जवळ नदी, बापरे पाणी बघ किती मस्त आहे तळ्यासारखा. हे कशी आहे कपडे धुता तुम्ही? करत नाही ते. काजलला नाही जमणार गावातल्या पद्धतीने धुवायला. नाही पण खूप मोठी आहे विहीर आहे. वाईट वाईट आहे एकदम. अरे बैल नाही आहे बाबा आलेलो नंतर अण्णा बैल नाही आलो. आता ती सोडलेली पण हा घर बघितलं कसं पूर्वीसारखा व्यवस्थित. किती मस्त आहे. मला जर होमस्टेला चालवायचं असतं ना तर हा प्रिफर केला असता मी. असा घर घेतला असता. हा, हे कसे पूर्वीच्या टाईपचे आहेत बघ. आणि हे सर्व गोटा बिटा आता कुठे राहिला? गोटा सर्वांना घेऊन जाते नदीवर, गावातली आपली गावातली नदी. अच्छा. हा, आता आपला गाव झाला ना. हा बरोबर. मग आपल्या गावातल्या नदीवर घेऊन जाते आहे. आणि थोडेसे कपडे होते ना ते पण घेतले आहेत. म्हटलं घरी कशाला जातोय नदीवर तर धुऊया. आता रस्ता दाखवतो बघा स्लोप किती आहे. पण हे बघ ना कसं आहे स्लोप सर्व. स्लोप आहे, चढायला उतरायला मस्त आहे. पण एवढं पण घाटी नाही वाटत आहे. नाही ना? नाही, हे व्यवस्थित आहे. पाठचे लास्ट टाइम आपण गेलो होतो ती नदी एकदम डेंजर. ही डेंजर नदी म्हणजे नदी व्यवस्थित पण चालणं डेंजर. चालणं डेंजर होतं. आणि नदी पण व्यवस्थित कुठे होती तिकडे, इकडे मस्त आहे. ही नदी चांगली आहे. ही छान आहे पाणी ना? खड्डे खड्डे होते. बरोबर. हे बघ आवाज यायला लागला बघ कसा. आवाज यायला लागला पाण्याचा. ते मंडळी गेलेत बघ. मंडळी गेली पाण्यात. पाणी छान आहे एकदम तळ्यासारखं आहे. तलाव स्विमिंग पूल असतो ना तसा आहे. हो, हे एकदम बोलतात ना निसर्ग बघण्यासारखं इकडे असं वेगळं. एकदम बघण्यासारखं. आता सर आपल्या इकडे असतं ना, ह्याला जर डेव्हलप करायला मला दिला असतं ना, हे बघ आपले गेस्ट आलेत ना ते पाण्यामध्ये उड्या मारतील. इथे व्यवस्थित बसण्यासारखं करू शकतोय बघ. होय, एकदम स्पेस पण चांगली आहे. मस्त आहे. आणि इथे सर्व गावातले महिला आपले कपडे बिपडे सर्व धुवायला येतात. हे आम्ही आता काय दाखवतोय तुम्हाला, गाव दाखवतोय बरोबर. होय, आणि गावातल्या नदीची मजा. काकी मासे पकडते आहे. काकी मासे पकडलात की दाखवा जरा टपामध्ये. ते होतं पायाला चावतं मासे होते. तर आपण पण बघूया कोणते पायाला चावतात. असे चप्पल नाही काढले तरी चालतंय ना? नको, पण ते खडे लागतात ना. खडे लागतात ना. हेच नाही, हे चांगलं काम केलं तुम्ही. काकींना खाली बोलून बोलून त्यांना धुवायला लावलं. वा वा. लागली धुवायला, आम्ही नाही सांगितलं. काकी लवकर आटपूर घरी पडला. मला हसायला येते ना एवढं. मम्मी ते गुदगुल्या करतात आहेत. चावतात? चावत नाही ते. अशी समोर आले की ते गुदगुले होतात त्यांचे. हा, आपण ह्याच्यात पकडून नेऊया असेल घरी. हा ह्याच्यात पायाला. हा नाही, चप्पल घालूनच आलं पाहिजे ते. चप्पल पाण्यात घालण्यासारखे आहेत का? हा घालू शकतेस तू. घालू शकते. पण आरामात आहे, माझा हात पकडून ये, कारण पाणी स्लिप नको व्हायला. तू काय झालं? चप्पल नाही काढले तरी काजल चांगलं उलट आहे बघ. मम्मी तू येतेस काजल? मग मम्मीचा हात पकड तू. फक्त पाय असे कपडे धुतात. झाली वाट लागली टॉवेलची आमच्या बघ. मध्ये मम्मी असे गॅसचे टॉवेल धुतले ना 3 महिन्यात रिन्यू करायला लागतील परत. बाथरूम मध्ये तसं होत ना. बाथरूम मध्ये काय कपडे धुतात. इथे कसं पाणी वाहतो ना. बाबा बाबा नदीवरचे कपडे बघायचे स्वच्छ धुतलेले. ते गुदगुल्या करतात त्या पायाला. हे काय माझ्या म्हणजे एका ठिकाणी जर पाय थांबला ना 3 सेकंडला की लगेच गुदगुल्या करतात ते.
हा बघा केवढा मोठा दगड. ए तुम्ही हे पाणी अडवणार असं. तुम्ही कपडे धुवायला आलात का कपडे धुताना बघायला आला तुम्ही? काय कपडे धुतात ना काकीनी. आता इकडे स्टेबल पाणी आहे बघ सर्व, आणि तिकडे बघ असं वाहता पाणी आहे. हे एकदम मोठा आहे बघ, तिकडे पण बघ पाणी तिकडून येत आहे. आता हे बघ, हे जे शॉर्ट्स आहेत ना बरोबर गुडघ्याच्या वरती आहे जरा ते. होय. आता हे ना गुडघ्याच्या अजून पाणी वरती येत जाते बघ. बस बस पॅन्ट भिजेल. बरोबर केवढा वरती आला बघ. हा बस. केवढा वरती केवढा खाली आहे. पाणी किती भरपूर आहे. ब्रिज वर जाणार काय त्या त्याला दिवाळी करायची आहे मला. चला जाऊया तो ब्रिजवर जाऊया. कुठून इकडून चल जाऊया. मला झाला परत इथं यायला लागणार आहे. पाणी एकदम साफ आहे काकी. हा मग दिसतोय ना पाणी साफ. पाणी आंघोळ कोणाची होणार माहिती का? तू घसरून पडणार, त्याची आंघोळ होणार इकडे बरोबर. नाही तर नाही. चला आम्ही ते एवढं डीप ह्याच्या पण इकडे नाही, तिकडे येतात ते वर येतात ते. इकडे खेकडे बिकडे येतात, खेकडे असतात. हे प्रत्येक दगडाचे 50 रुपये लागतील इकडे. नाही मी ग्रामपंचायतीत जमा कर इकडच्या. नाही दे ना. काय मी DIY करणार. एवढे कशाला दगड घेतली? मला पाहिजे. तू चालत ये आता, गाडीचं डोकं येऊ. कलर करायचं. चला काकी दाखवा आम्हाला. तुम्ही दोघं बसा, आम्ही दोघं काय बसून बघून आलो माहितीये काय? ते ब्रिज गावातलं. अगं ह्याच्यात ठेव ना टपात. काकी आम्ही गेलो ना की दगड फेकून टाका ते नदीत परत. हे नाही मला पाहिजे DIY साठी. चला चौकात जा कुठे. मम्मी ते फेकून टाका. मी चौकात जा. हे कोणाची? प्रिन्सची पिशवी कोणाची? वहिनीचा हात पकड. अरे केवढा छोटा रस्ता. इकडे घसरायला व्हायचा. हिरवं पाणी दिसते ते किती खोल असेल. हे बघ, हे एक्सपिरियन्स चांगले काजल. ही ट्रेकिंग चांगली आहे गावातली. हा हे बघ ना, इकडून आपण मध्ये गेलेलो तिकडेच. नाही खरं हे आता आम्ही गावात असून पण आम्ही कधी असे ट्रेकिंग नाही केलेली. हो एक आजर इथनं चौकाशी. हे बघ. गावाच्या लोकांची. हो काकी हे काय पाणी आहे ना? हे काय आवाज येतोय बघ विहिरीला. पण गावात म्हणजे पाणी ह्याच्यात चालूच असतो काय? पाणी वरती चढत असतं ना टाकी. बापरे सकाळी सोडायला खोल आहे ना ही. लावलेले आहेत ते सगळे पंचायती. मग ह्याच्यातून सर्व पाणी आपल्या गावात टाकीत जातं, आणि त्या टाकीतला तुम्ही पाणी आम्हाला नालाला येतं. हा काय आहे का? दिसलं पाणी. हे काय नाही, पण खूप मोठी आहे विहीर आहे. नको त्या गोष्टी पण असतील. चला विहीर अशीच असते सर्व इकडे गावातले. उलट ही तरी तेवढी तरी साफ आहे, नाहीतर एकदमच पानं बिनं खूप पडलेले असतं. आता हे आपलं ब्रिज. चला आज काकींना टूर गाईड गेला का तुम्ही? काकी येणार नव्हते आणि हा येणार नव्हते आणि आले तर आम्हाला बघा काय काय दाखवतात आहेत. पहिला तर प्लॅन आमचे कॅन्सल करायला बघा. मला हसायला येते ना. काय एवढं सुंदर गाव आहे तुमचा. म्हणत होते काजल की गाव काय दाखवणार आहे, हेच तर गाव आहे. आता शहरातल्या लोकांना कुठे बघायला मिळतंय. आणि खाली बघा कसं वाटतंय. काजल मस्ती नको करू. काव्य कोण मस्ती करते, काजल काय तू? ब्रिज बघा ब्रिज. तिकडे जातं काय? इकडे एक आमचं शेत आहे, इकडे जायला ही बाग.
इकडे वर एक आमचं शेत आहे, तिकडे जायला ही वाट. आता हीच वाट परत नदीत गेली. हा का, कशी काय? इकडून आहे दाखवते ये. चला जाऊया म्हणजे चला. आपण उतरू शकतो खाली? काय काकी एवढं सुंदर तुमचं गाव आणि आम्हाला लपवत होता आमच्याशी तुम्ही. ही घाण आहे ना अजून, जंगल मेलंय नाही ना ह्या इकडचं. ही घाण नाही म्हणत, ह्याला उलट सुंदर निसर्ग म्हणतात. ही अशी वाट आता नदीत गेली. हे बघा काजल, हे बघ, हे तू अशी ट्रॅकिंग नाही गेली होतीस ना? नाही, हे बघा चौथं मी कॉलेज टाइमला केली, म्हणजे आता नाही केली. रिसेंट रस्ते बघा केवढे छोटे छोटे आहेत. ह्या पाईप कुठचं टाकलेलं आहे माहितीये, शिलातलं पाणी येतं ना, हा हे आमच्या विहिरीत जाण्यासाठी ह्या पाईप टाकलेलं. हा काय? धरणातलं पाणी. बापरे. पण काजल ट्रॅकिंग करायला चांगलं आहे इकडे असं बघण्यासाठी, पण कोणतरी गावातलाच माणूस पाहिजे आपल्या बरोबर. म्हणजे त्याला कसं माहिती असतं ना सगळी वाट वगैरे कशी. आणि कुठून जायचं कसं जायचं, नाही तर आपण दुसरीकडूनच जाऊ. हे बघा हे कसं उतार आहे बघा. हे आलो आपण काजल या साईडला, म्हणजे एक गोल प्रदक्षिणा घालून आलो नदीची. नाही नाही येत, नाही येत करत. आम्हाला नाही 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 करत होते. तुमच्या रुमाल फसवला कुठं सांगाला. पण बघा आपल्याला परिसर बघायला मिळाला, नदी बघायला मिळाली, गाव बघायला मिळालं. बघा कसं आलो आम्ही, तसं असं गेलो आणि तसं आलो बघा व्यवस्थित. आणि इकडे बांध पण घातलेला आहे बघा, एकदम छान. काय तुला मजा आली? लहान मुलांना काय पाणी दिसलं की मजा येणारच. चला जाऊया. चला आजचे कपडे धुवून झालेले आहेत आमचे. कपडे धुणं राहिला बाजूला, आम्ही सर्व निसर्ग बघून आलो आजूबाजूचं. बघण्यासारखा एकदम. इकडे येऊन पण आम्ही हे सर्व बघितलं नव्हतं. या तुम्ही चला. या नदीवर आम्ही आलो नाही होतो, दुसऱ्या नदीवर गेलो होतो. मी आली तेव्हा. बरोबर. हा, मी आलो इकडे 2 वेळा आलो, गेस्टला घेऊन आलो आणि एकदा असंच मी आलो. पहिल्यांदाच आले. होय ना, पण ही चांगली नदी आहे. ही चांगली नदी, मला आवडली बाबा. आता बोलू नका, बोलल्यावर ना दम लागेल आता. दम लागतो. आम्ही बघा तिघे एक दुसऱ्यांचे हात पकडून आहे. आम्ही सगळ्यात तरुण. पण मनात उत्साह पाहिजे करण्याचा. जिकडे उत्साह कमी झाला तिकडे म्हातारपण सुरू झाला. बरोबर. जिकडे उत्साह आहे तिकडे तेव्हापर्यंत तुम्ही म्हातारे नाहीत. पण आजार पण हे जरा प्रॉब्लेम क्रिएट करतो. आलो बाबा, आलो वरती वरती आलो. आणि ते बघा ते तिघं बघा तिकडे आहेत. मम्मी ऍक्च्युली गावातल्या लोकांना आणि काकींना हे सर्व नॉर्मल वाटते, आम्हाला तर नवलच वाटते सर्व बघून. वेगवेगळं वाटतं आम्हाला. गावातच नदी. हा आता हे सीन बघ, हे बघ होय, किती सुंदर वाटतं. हे किती पूर्वीचे झाडं आहेत, किती जुने झाडं आहेत. आणि समोर खाली सर्व केक आहेत, नाही बघितलं तर सर्व पायावर पडते. हे बघ हे फुलं आवडली सर्व लावलेली व्यवस्थित. चल आता तुला एक वेगळं घर दाखवतो, तुला सेटअप दाखवतो. तर ह्यांच्याकडे ना ह्यांचं घर बघा. आता तू एंट्री केलीस ना तर बघ, मी त्यांना रिक्वेस्ट केली की दाखवाल का तुम्ही. हे बघा आमचे कपडे इकडेच ठेवले आहेत, बघ जरा दाखवू ना, चालेल ना? हां चल आता मी बघूया. चपला काढ, चपला काढ. चालेल ना? ह्याचं काय नाव बिव ठेवलं आहेत काय? हां काय ना? आता कोण असे मारणार नाही ना? हे मला काय आवडलं माहिती, हे घराच्या आतमध्येच केलं. मला शॉक वाटलं, मी पहिल्यांदा आलो ना, मी बोललो यांनी काय केलं, घराच्या आतमध्येच ठेवलं यांना. मम्मी हे बघ, हे तुझ्या आईचं घर सारखं. होय तसं घर आहे. कीर बागेतलं घर कसं आपलं घर होतं तसं. ना माझ्या आईचं, तसं घर आहे. कसं होतं? होय, मोठं हा बघ बघ, असे गावातले बघ हौशीने बोलवतात. हे बघूया, ये या आतमध्ये ये बघ. आता हा घर पण आपल्याला असं, आता असे कुठे घरं बघायला मिळतात मम्मी? बंगले तुमचे नाही, उलट आम्हाला हे आवडतात. जिनेन चढायचं. हा, ते पाय दुखायला लागतात आमचे. हे वरती बघ, हे बघा ह्यांचा हॉल.
चूल आहे आता लादी पुसली. पण असं आता जुनं असलं तरी आता लादी करणं गरजेचं आहे, कारण सर्व हा सर्वच आता ते करू नाही शकत, सर्व न करू नाही शकत ना आता. हे घसरायला होतोय पप्या ओलाय कारण आपण नदीतून आलो ना. नाही लादी पुसलेली आहे. आणि इकडे बघ काय बनतंय, हे काय काय ठेवला तो भात पण ठेवलाय. आता हे बघ मम्मी, अरे कुठून बाहेर पडतं कुठून आतमध्ये शिरतं मला समजतच नाही काय. इथे कपडे उपडे धुतात. हा एक रूम, ह्याला पण दरवाजा आहे बाहेर जायला. डिझाईन ती पहा बाहेरून. बघितली मी ती डिझाईन. नाही आमच्या मम्मीचं घर होतं ना किरबागेत, असंच जुनं होतं, पण आता कसं सर्व नवीन नवीन बनतं ना. चला झाला चहा पिऊन झालं. आम्ही निघालो चाय पियाला निघालो. बरं झालं. चल आता हा असा घर दिसतोय, पुढच्या वर्षी तुम्हाला बंगला दिसणार आहे इकडे. बरोबर ना? मग आपण शूटिंग करायला येणार आहे. हे बघ इकडे आमची इकडे होळी अशी उभारतात इकडे. पण काळोखात. चला चला बाय. इथे आणलीच गाडी. बसा बसा. हात जाते मला हा टप द्या. हा गाडी बघ कशी चकाचक वाटते. चला पोचलो बघा. हळू उतरा. आरामात. थँक्यू आल्याबद्दल, आम्हाला गाव दाखवल्याबद्दल, कपडे कसे धुवायचे दाखवल्याबद्दल. काय उद्या उद्या हा उद्या उद्या. काही हे बघा काकींचं घर. टाके ओके ठेवा. दगडी दगडी घेतली काजल तू? हो. का खरं नाही काजल तुझं? हात नको लावू. हात नको लावू. कुठे गेले? मम्मी फेकून टाकते की दगड. बस. चला बाय. थँक्यू बाय. बाय उद्या उद्या येस. या सकाळी. बुबू चल. तुला घे गाडीत. ती बुबू येणार नाही गाडीत, का माहितीये तिला माहिती गाडी टाकला की डॉक्टरकडे नेतो मी. अरे सजावट बघा आमची घरची. आता घरातली सजावट दाखव. काय आलं लागलं याला? दाखव. बालू, हे बालूच्या पायाला बघ, हाताला बघ कसं लंगडतोय ना तो. काय लागला बालू इकडे. बालू बाळू काय लागलं तुला? काय लागलं? काय लागलं? अरे लागला काय? नाही ते होईल बरं. चला या. तिने हातावर हात ठेवलेला. आता होईल बरं होईल बरं. आमचं बालू आहे. अरे म्हणजे असंच लाडा देतो, मग अंगावर चढतो. भांडणं केले असते. हे बघा सजावट बघा कशी केलेली आहे. मस्त ना. दिवाळीची सजावट अजून बाकी आहे. लाइटिंग लावायची आहे, कंदील लावायची आहे. चला. आणि आजचाही ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये सांगा. आम्हालाही पर्सनली बघायचं होतं आणि तुम्हालाही दाखवायचं नदी होतं, बघायची होती आणि मम्मीला दाखवायची होती मला, हा. आणि तुम्हालाही दाखवायची होती, म्हणून आम्ही ब्लॉग केलं. मला पण कसं गावाला पहिले म्हणजे आम्ही नदीवर, आमची नदी आहे ना लय म्हणजे अशी हे आहे, पण नदीवर कपडे जास्त कोण धुवायला जात नाही. पण जेव्हा गोडा पाणी येतो ना नदीला तेव्हा आम्ही कसं तेव्हा जायची कपडे धुवायला. हां आजचाही ब्लॉग आम्ही इकडे एंड करतो. आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असंच तुम्ही आम्हाला बघत राहा आणि आम्ही तुम्हाला असंच गाव दाखवू, गावातली माणसं दाखवू, त्यांची परंपरा दाखवू आणि सर्व काय दाखवू.